अक्यूट इन्स्टिट्यूट ऑफ फायर अँड सेफ्टी होय. आजच्या बेरोजगारीच्या समस्येवर सर्वोत्तम उपाय बेरोजगारीच्या गर्दीत जाऊन बसण्यापेक्षा अक्यूट इन्स्टिट्यूटचा भारत सरकार मान्य फायर अँड सेफ्टी डिप्लोमा करा आणि मिळवा उज्ज्वल भविष्य. 10वी 12वी पदवीनंतर सर्वोत्तम करिअर. अक्यूट इन्स्टिट्यूट फायर अँड सेफ्टी कोर्स म्हणजे हाय जॉब वेकन्सीज, हाय सॅलरी, हाय स्टेटस आणि जॉब सिक्युरिटी. पश्चिम महाराष्ट्रातील नामवंत इन्स्टिट्यूट 2011 पासून भारत व अखाती देशात फायर आणि सेफ्टी ऑफिसर्स देणारे एकमेव इन्स्टिट्यूट. अक्यूट इन्स्टिट्यूट मध्ये आहे थिअरी बेस्ड प्रॅक्टिकल देणारे तज्ज्ञ शिक्षक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये तसेच एअरपोर्ट इत्यादीवर नोकरी मिळेपर्यंत नोकरी सहाय्य. आमचे ब्रांचेस सातारा, कराड, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, नाशिक. तर अजून माहितीसाठी कॉन्टॅक्ट करा 9503116677 किंवा 8600009964. मग आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या करिअर बाबत निश्चिंत राहा. तुम्ही काय आता सर लोकांची गर्दी किती आहे म्हणजे गेल्या वेळी कसं खरेदी गर्दी होती. अरे त्यांना कुठे नाही त्याला घ्यायचं काही मला काय सांगायचं फक्त गेल्या वेळी रक्षाबद्दलच्या आदल्या दिवशी 500 करायच्या झाल्या त्यावरती किती आहे अंदाज 10-20% व्यवसायावर 30% परिणाम झाला आहे. तेच पाहिजे बाकी तुम्ही तेवढं अंदाज घेऊनच केला होता. आमच्या पोलिसांचा काही त्रास दुसरा कोणाचा काही त्रास नाही जे आहे तुम्ही सांगू नका नक्की नाही. जिल्ह्यामध्ये 1 तारखेपासून अंशतः लॉकडाऊन शिथिल केलेला आहे. तोंडावरतीच उद्या रक्षाबंधनचा सण आहे आणि म्हणून गर्दीचं प्रमाण शहरामध्ये मोठ्या किती आहे, बाजारपेठांमध्ये गर्दीचं प्रमाण काय आहे याची अचानक पाहणी करण्यासाठी म्हणून आज मी सातारा शहरामध्ये फिरतो आहे. साहजिक आहे रक्षाबंधनचा सण असल्यामुळं महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसते आहे. कारण आता एक अर्धा पाऊण तास फक्त 7 वाजायला बाकी आहे, 7 वाजता सगळे आस्थापना किंवा दुकानं बंद होतील. परंतु या लॉकडाऊनमुळं मी आता काही व्यावसायिकांशी बोललो, काही दुकानदारांशी बोललो, छोट्या दुकानदारांचं खूप नुकसान झालेलं दिसतंय. कारण राखीवाल्याला जर विचारलं एखाद्या तर ते म्हणला कालच राखीची दुकानं सुरू झाली जी अत्यावश्यक सेवेमध्ये नव्हती आणि म्हणून आता कालच्या दिवसात आणि आजच्या दिवसात जेवढी विक्री होईल उद्या सकाळपर्यंत पुढेच विक्री होईल तेवढ्यावरच त्यांचा व्यवसाय आहे. या करोनाच्या संसर्गामुळं सर्वच आर्थिक व्यवहार थोडेसे मंद गतीनं चाललेले आहेत. पण तरीसुद्धा काल जिल्हाधिकाऱ्यांनी जो अंशतः लॉकडाऊन शिथिल केला त्याच्यामुळं बाजारपेठ सुरू झाली, मिठाईच्या दुकानांमध्ये गर्दी आहे, राखीच्या दुकानांमध्ये गर्दी आहे. अगदी छोटा फुलवाला गजरे विकणाऱ्याशी मी या ठिकाणी बोललो, त्यांना सुद्धा सांगितलं की आजच्या दिवसभरात सकाळपासून आत्तापर्यंत 2500-3000 रुपयाचा माझा व्यवसाय झाला. हळूहळू ही गाडा रुळावरती येतो आहे. आमचं पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, त्यांनी चांगलं नियोजन केलं आहे. आता हळूहळू हे अंशतः शिथिल झाल्यामुळं व्यवसाय सुरू होतील आणि उलाढाल सुरू होईल अशी निश्चितपणानं स्थिती दिसते आहे.
तरी सुद्धा गर्दी मध्ये लोकांनी सोशल डिस्टन्सिंग पाळावं, जास्त गर्दी करू नये असं शासनाच्या वतीनं मी सर्व सातारवासियांना आणि जिल्ह्यावासियांना विनंती करेन. धन्यवाद.